ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. सिंधुदुर्ग जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी उद्या मतदान होणार आहे. आज मतपेट्या आहेत त्या मतकेंद्रावर रवाना होणार आहेत. आपण कणकवलीत आहोत. कणकवलीत एकंदरीत पाहिलं की आता प्रत्येकजण ह्या पोलीस अधिकारी आहेत किंवा निवडणूक कर्मचारी आहेत, हे मतपेट्या ह्या मतदान केंद्रावर घेऊन जाणार आहेत. कणकवलीसाठी 6 जिल्हा परिषदसाठी आणि 10 पंचायत समितीसाठी हे मतदान होणार आहे. एकंदरीत काही 118 कणकवलीमध्ये मतदान केंद्र आहेत. 83,585 मतदार आहेत कणकवली आणि 520 हे कर्मचारी या मतदान केंद्रांवर तैनात करण्यात आहेत. पोलीस 10 पोलीस अधिकारी, 144 अंमलदार, त्यानंतर 289 हे होमगार्ड अशी यंत्रणा ही निवडणूक आयोगाने लावलेली आहे. आपण बघतोय की कणकवली प्रांत अधिकारी जगदीश काटकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक आज सध्या होत आहे आणि तहसीलदार दीक्षांत देशपांडे हे देखील आहेत. आणि याच अनुषंगाने सध्या कणकवलीमध्ये तहसील आवारामध्ये आपण जे बघतोय की कर्मचारी आहेत ते दाखल झाले आहेत. कर्मचारी आता थोड्या वेळाने मतपेट्या ह्या मतदान केंद्रावर घेऊन जातील. आणि एकंदरीत जर जिल्ह्याची परिस्थिती पाहिली तर 50 जिल्हा परिषद सदस्य आहेत, त्यानंतर 115 उमेदवार ह्या रिंगणात आहेत. एकंदरीत एकूण मतदार 5,99,564 मतदार आहेत. पंचायत समिती 8 आहेत आणि याच पंचायत समिती एकूण 100 जागा आहेत आणि त्यामध्ये एकूण उमेदवार 244 हे उमेदवार एकूण पंचायत समितीसाठी आहे. एकंदरीत जर जिल्ह्याची परिस्थिती पाहिली तर जिल्ह्यामध्ये देखील आता अशीच परिस्थिती आहे. सगळ्याच जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यामध्ये हे पोलीस यंत्रणा आहे, निवडणूक यंत्रणा आहे, ती सज्ज आहे. आज मतपेट्या या मतदान केंद्रावर रवाना व्हायला सुरुवात होईल आणि त्यानंतर मग सुरुवात झाल्यानंतर एकंदरीत प्रत्येक पोलीस अधिकारी आणि निवडणूक कर्मचारी आहेत ते आज ही यंत्रणा पूर्णतः तिथे म्हणजे तेथे आहे ती लावतील आणि त्यानंतर उद्या सकाळीपासून ही मतदान करायला सुरुवात होईल. पण आज प्रशासन देखील आणि निवडणूक अधिकाऱ्यांनी ही जी यंत्रणा राबवली आहे ती सज्ज एकंदरीत आपल्याला दिसते आहे. आणि आता सकाळपासूनच हे कणकवलीच्या ह्या तहसील कार्यालयावर कर्मचारी यायला सुरुवात झाली आहे. कर्मचारी थोड्याच वेळात मतपेट्या घेऊन इथे जाताना आपल्याला दिसणार आहेत. कणकवलीमध्ये 118 मतदान केंद्रावर मतपेट्या आहेत त्या आता रवाना होत आहेत. एकंदरीत बघितलं तर कणकवलीमध्ये 520 हे कर्मचारी निवडणूक अधिकारी आहेत, निवडणूक कर्मचारी आहेत त्या आता मतदान केंद्रावर जातील. 118 मतदान केंद्र आहेत आणि या म्हणजे कणकवली तालुक्यामध्ये 83,585 मतदार आहेत. एकंदरीत पोलीस बंदोबस्तात या मतपेट्या या मतदान केंद्रावर एकंदरीत रवाना होत आहेत. आपण पाहिजे की तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये कशा पद्धतीने हे पोलीस प्रशासन असेल, महसूल प्रशासन असेल आणि हे शिक्षक आहे हे मतपेट्या हे आहेत त्या आपल्या मतदान केंद्रावर घेऊन जातील, त्याची तपासणी करतील आणि पहिलं माहिती घेतील आणि त्यानंतर मग उद्यापासून मतदान होईल. एकंदरीत जर पाहिली की संपूर्ण जे कणकवली तालुक्यातील 6 जिल्हा परिषद आणि 10 पंचायत समितीची ही निवडणूक होत आहे आणि ज्या निवडणुकीमध्ये जे मुख्य जे निवडणूक अधिकारी आहेत दीक्षांत देश प्रांत अधिकारी जगदीश काटकर यांच्या मार्गदर्शनाने ही निवडणूक होत आहे. तहसीलदार दीक्षांत देशपांडे हे देखील त्यांच्या सहकार्यासाठी आहे आणि एकंदरीत ही निवडणूक आता ज्या मतपेट्या आहेत त्या मतदान केंद्रावर येण्यास सुरुवात झाली एकंदरीत आपल्याला दिसत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण लाईव्ह, कणकवली.